नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वराज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवत आहे घरच्या घरी मिल्क पावडरपासून पेढे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाटी मिल्क पावडर आहे, अर्धा वाटी दूध आहे, अर्धा वाटी साखर आहे आणि 2 चमचे तूप आहे. चला तर कृती करूया. गॅसवर कढई ठेवले, त्याच्यात मी 2 चमचे तूप घालून घेते. साखर घालूयात. साखर वितळून घेऊयात पूर्णपणे. आणि दूध, याच्यामध्ये साखर पूर्णपणे वितळून घेऊयात. साखर आपली पूर्णपणे वितळलेली आहे. आता मिल्क पावडर टाकून घेऊयात 2 वाटी. आणि हलवत राहावे, गुठळी नाही झाली पाहिजे याची. हे पहा, मिश्रण आपलं झालेलं आहे. आता ते आपण थंड करून घेऊयात. मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि ते थंड झालेलं आहे. त्याचे पेढे बनवूयात. असं चमच्याने ना थोडंसं हातावर घेऊयात. हे पहा, आपले पेढे तयार झालेले आहेत. जर का माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.